पावसाळा सुरू झालेला आहे, तर आज आपण एक साऊथ इंडियन रेसिपी डाळवडा बनवणार आहोत। नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर। आजची आपली रेसिपी आहे डाळवडा। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। डाळीचे वडे बनवण्यासाठी इथे मी 1 कप हरभऱ्याची डाळ रात्रभरासाठी भिजवून घेतलेली आहे। आता चाळणीवर ही डाळ आपण ओतून घेऊया आणि यातलं पाणी काढून टाकूया। या डाळीतलं पाणी आपल्याला वापरायचं नाही, म्हणून आपण ते काढून टाकतो आहोत। अगदी 5 ते 6 तास सुद्धा ही डाळ भिजण्यासाठी पुरेसे होतात। आता ही भिजवलेली डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। एवढ्या डाळीमध्ये साधारणतः 2 व्यक्तींचा नाश्ता होईल इतके डाळवडे तयार होतील। डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि जाडसर ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे। एकदम बारीकही करायची नाही आणि जास्त जाडसरही ठेवायची नाही। तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे। ही डाळ वाटताना पाणी अजिबात टाकू नका। आता या मिश्रणामध्ये आपल्याला 1 बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे। डाळवडा बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे किंवा साहित्याचं प्रमाण लागणार आहे ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे। कांदा टाकल्यानंतर यामध्ये मी अर्धा छोटा चमचा हळद टाकली, 4-5 कढीपत्त्याची पानं टाकली, यानंतर 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट इथे मी टाकलेला आहे। लाल तिखट टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे। तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर लाल तिखट नाही टाकलं तरी काही हरकत नाही, कारण सुरुवातीला आपण यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे। यानंतर अर्धा छोटा चमचा भाजलेली जिरेपूड आणि 2 चमचे तांदळाचे पीठ बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये मी टाकलेलं आहे। तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही बेसन पीठ सुद्धा वापरू शकता। तांदळाचे पीठ टाकल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित आपण मिक्स करून सेट होण्यासाठी ठेवून देऊया। तोपर्यंत एक चटणी बनवून घेऊया वड्यांबरोबर खाण्यासाठी। त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मोठे चमचे बारीक शेव, 1 हिरवी मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या आणि 3-4 चमचे दही घेतलेला आहे। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी साखर टाकूया आणि मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून ही चटणी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। जास्त घट्ट वाटते ही चटणी, तर यामध्ये आपण अर्धा कप पाणी टाकूया, जेणेकरून ही चटणी थोडीशी सरसरीत किंवा पातळ होईल। चटणी तयार झालेली आहे। आता आपण या चटणीवर टाकण्यासाठी एक तडका तयार करून घेऊया। गॅसवर एक तडका पॅन ठेवला, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून तेल व्यवस्थित गरम करून घेतलं। अर्धा चमचा मोहरी टाकली, यानंतर कढीपत्त्याची पानं, अगदी थोडासा हिंग आणि हा खमंग तडका आपल्याला चटणीवर टाकायचा आहे। तडका टाकल्यानंतर तो चटणीमध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून पूर्ण चटणीला तो खमंगपणा लागेल। चटणी तयार होईपर्यंत वड्यांचं जे पीठ आहे ते व्यवस्थित भिजलेलं आहे किंवा सेट झालेलं आहे। आता आपल्याला किती मोठ्या आकाराचे वडे बनवायचे आहेत त्यानुसार या मिश्रणाचा गोळा घ्यायचा आणि तो हातावर चपटा करून थोडासा पातळसर करून घ्यायचा। हे वडे आपण जितके पातळसर करून घेऊ तितके ते तळल्यानंतर खायला कुरकुरीत लागतात। जर तुम्हाला कुरकुरीत वडे पाहिजे नसेल तर तुम्ही थोडे जाडसर सुद्धा ठेवू शकता। वडे इतकेच पातळसर करायचे की ते आपण कढईमध्ये जेव्हा तळण्यासाठी टाकू तेव्हा ते कढईमध्ये तुटले नाही पाहिजे किंवा तेलामध्ये तुटले नाही पाहिजे, इतकेच पातळसर करायचे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे हे डाळवडे बनवू शकता। सर्व डाळवडे आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊयात। दक्षिण भारतात इडली, डोसा,
अप्पे, उत्तप्पे, यानंतर डाळवडा हा सुद्धा एक प्रसिद्ध नाश्त्याचा प्रकार आहे आणि आता तो महाराष्ट्रात सुद्धा मिळायला लागलेला आहे। यानंतर गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करून घेतलं। यामध्ये एक बारीक पिठाचा गोळा आपण टाकून बघूया तेल तापलं आहे की नाही हे बघण्यासाठी। गॅसची फ्लेम पूर्णपणे हाय ठेवलेली आहे। जर आपण गॅसची फ्लेम कमी ठेवली किंवा मीडियम ठेवली तर या वड्यांच्या आतमध्ये तेल जातं आणि वडे तेलकट बनतात। त्यामुळे फुल गॅसवरच आपल्याला हे वडे तळायचे आहेत। जसजसे वडे तळत जातील तसतसं तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम करू शकता, पण सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे। झाऱ्याच्या मदतीने थोडं थोडं तेल या वड्यांवर टाकत वडे आपल्याला दोन्ही साइडने गोल्डन ब्राउन रंगावर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। तर इथे तुम्ही बघू शकता वडे तळून तयार झालेले आहेत। रंग सुद्धा अगदी मस्त आलेला आहे। याचा क्रिस्पीनेस तुम्ही झाऱ्यावर बघू शकता। तयार केलेल्या चटणीबरोबर हा डाळवडा आपण सर्व करून घेऊयात। जर तुम्हाला अशा पद्धतीची चटणी बनवायची नसेल तर याआधी मी आपल्या चॅनलवर बऱ्याच प्रकारच्या साऊथ इंडियन चटण्यांची रेसिपी शेअर केलेली आहे। तुम्ही चॅनलवर जाऊन त्या चटण्यांची रेसिपी बघू शकता किंवा चटणी बनवायची नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉस, पुदिन्याची चटणी याबरोबर सुद्धा हा डाळवडा खाऊ शकता। आय होप तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल। सध्या पावसाळा सुरू झालेला आहे तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा। आपण परत भेटूया एका नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद। थँक्स फॉर वॉचिंग।